Hello, welcome to my YouTube channel, guys. Today I am going to make a new video, so please subscribe. Yes. जो आपल्याला मानतो आपण पण त्यालाच मानतो. बाकीचे काय, येणाऱ्यांचे स्वागत आणि जाणाऱ्यांना राम राम. और अभी तो रुको, क्लाइमॅक्स अभी बाकी है. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा ॲटिट्यूड डायलॉग स्टेटस व्हिडिओ बघितला असेल की किती दमदार झालाय. आणि यावाल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपले जे काही टेक्स्ट PNG आहेत त्या टेक्स्ट PNG कशा प्रकारे ॲनिमेट होत आहे. आणि सोबतच मित्रांनो, जे काही बॅकग्राऊंड आहे जे आपण यूज केलं आहे ते खूप जास्त क्रिएटिव्ह दिसत आहे. तर मला माहिती आहे मित्रांनो, बऱ्याच मित्रांनी अजून आपल्या यावाल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल. तर मित्रांनो, असं नका करू यार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर मग तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत नसेल तर मग तुम्ही या व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो, दोन्हीपैकी काहीतरी करा यार. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि अशाच प्रकारचे दमदार स्टेटस व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायचे असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर आता सबस्क्राईब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता तुमचा जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओला सुरुवात करू. Yeah, everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now. I made mistakes but now. ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती आलेलो आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे काही बीट मार्क, शेक इफेक्ट आणि जे काही मटेरियल असणार आहे तर सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक ही तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com ला भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. तर आता बऱ्याच लोकांना वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये अडचण येते. जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शनमधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर एकदम खतरनाक आणि नादखुळा व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करत असतो. तर आता आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. तर लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये बऱ्याच लोकांना अडचण येते. तर तुम्ही टेलिग्रामवर RG क्रिएशन हे तुम्ही सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. ओके, तर मग आता वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकदम विषय हार्ड आणि राळा टाईप मटेरियलचा लाभ घ्या. ठीक, आता व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, सर्वात अगोदर व्हिडिओमध्ये आपला जो काही बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला मी सिंपली इथं ओपन करून देतो. ठीक आहे, ओके, तर बघू शकता मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपली ही बीट बुक मार्क प्रिसेट असणार आहे. तर यावाल्या प्रिसेटमध्ये सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमधून. तर सर्वात अगोदर एक बॅकग्राऊंड ओव्हरले तुम्हाला अशा पद्धतीमध्ये असणार आहे. याला इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड ओले ऑप्शनमध्ये येऊन थोडंसं जरासं तुम्हाला किंचीमध्ये लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे आणि बॅक यायचं आहे, म्हणजे जरासं लेफ्टला स्क्रॉल करत बॅक यायचं आहे. आणि सिंपली तुम्हाला काय करायचं, इथं तुम्ही बघू शकता 7.7 सेकंडच्या राईट साईडचा पार्ट इथून तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ठीक आहे, आता सिंपली याच्या राईट साईडला असं पकडायचं आहे आणि याला तुम्हाला जे काही टेक्स्ट PNG आहे त्याच्या खाली तुम्हाला अशी पोझिशन याची सेट करून द्यायची आहे. ठीक आहे, आता पोझिशन इथं सेट झालेली. आता तुम्हाला सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा एक बॅकग्राऊंड फायर इफेक्ट ओव्हरले असणार आहे. हा ओव्हरले इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करत बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन तुम्हाला सर्वात शेवटला जे काही लिनियर डॉर्ज नावाचा इफेक्ट आहे हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता सिंपली हावाला इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर 7.7 सेकंडच्या राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करायचा आहे. आणि याला देखील पकडून काय अशा प्रकारे जे काही टेक्स्ट ओव्हरले आहे त्याच्या खाली तुम्हाला म्हणजे टेक्स्ट PNGच्या खाली तुम्हाला सेट करायचा. ठीक आहे, आता हे ओव्हरले आपण
आपण इथे इम्पोर्ट केले तर अशा प्रकारचं ॲनिमेशन काहीसं तुम्हाला दिसणार आहे। इथं तुम्हाला काय करायचं आता सिम्पली याच्यामध्ये फोटो इम्पोर्ट करायचे, तर फोटो इम्पोर्ट करण्यासाठी मी सिम्पली 7.7 सेकंदवर आलेलो आहे। इथून तुम्हाला प्लस वर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचे आहेत। तर आता तुम्हाला दाखवण्यासाठी सर्वात अगोदर हा फोटो मी इम्पोर्ट करतो। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड व्हील ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करत अशा पद्धतीमध्ये आपल्या फोटोला तुम्हाला स्क्रीनमध्ये सेट करायचा आहे, बॅक यायचा आहे, वरती एरोवाला आयकॉन असणार आहे याच्यावर टॅप करून समोरच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट लेफ्ट राईट करून द्यायचा, ठीक आहे। तर काय अशा पद्धतीमध्ये बघा मित्रांनो जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही इथं लाल बीट मार्क मी तुम्हाला मार्क करून दिलेले आहेत, या बुक मार्कमध्ये सिम्पली तुम्हाला तुमचे जे काही फोटो असणार आहेत हे फोटोज तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत, ठीक आहे। तर चला मित्रांनो सिंपल स्टेपमध्ये जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही बीट असणार आहे या बीटमध्ये आता मी फोटो इम्पोर्ट करून देत आहे, ठीक आहे। तर आता जोपर्यंत मी हे करत आहे तोपर्यंत जर तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर मग मित्रांनो एक लाईक नक्की करा यार आणि तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा, ठीक आहे। ओके, तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये जवळपास शेवटपर्यंत जेवढे काय बीट होते बीटमध्ये मी फोटो इम्पोर्ट करून दिले। आता फोटो इम्पोर्ट झाल्यानंतर मी सिम्पली इथं लेफ्ट साईडला म्हणजे 7 पॉईंट इथं तुम्ही बघू शकता 7.7 सेकंदवर येऊन इथून तुम्हाला काय करायचं आहे प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमधून अशा प्रकारचा एक ब्लॅकिश शॅडो पीएनजी इम्पोर्ट करायचा आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड व्हील ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करत बॅक यायचं आणि शेवटच्या बीटपर्यंत या पीएनजीला लांबवून द्यायचा, ठीक आहे। आता पुन्हा मी लेफ्टला स्क्रॉल करतो आणि तुम्हाला काय करायचं आहे 7.7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमधून अशा प्रकारचा एक इमोजी पीएनजी असणार आहे, हा इम्पोर्ट केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे, थर्ड व्हील ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करत त्याला बारीक करायचं आणि फर्स्ट व्हील ऑप्शनवर येऊन एक्सवर टॅप करून या लेवलमध्ये तुम्हाला या पीएनजीला इथं खाली सेट करून बॅक यायचं आणि शेवटच्या बीटपर्यंत त्याला लांबवून द्यायचं, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर आणखी एक काम तुम्हाला करायचं आहे, सिम्पली इथं बघू शकता 7.7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करतो इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचा आहे, ठीक आहे। तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये हे ओव्हरले टेम्पलेट असणार आहे, याला तुम्हाला काय करायचं आहे ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं इथं आणि सिम्पली वरच्या साईडला स्क्रॉल करत लाईटनमध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा, बॅक यायचा आणि शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं इथे जेवढे काही फोटोज असणार आहेत या फोटोजमध्ये इफेक्ट अप्लाय करायचा। तर आता इफेक्ट अप्लाय करण्यासाठी मी सिम्पली इथून बॅक येतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपला शेकडे इफेक्ट प्रोजेक्ट भेटणार आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर फर्स्ट फोटोवर मी सिम्पली टॅप करतो, इफेक्टमध्ये येऊन सर्व इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आणि सिम्पली इथं बीट बुक मार्क प्रिसेटला ओपन करायचं आहे जे की आपण आता एडिट करत होतो। तर आता ही वाली प्रिसेट ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर बघू शकता 7.7 सेकंडच्या पुढे हा आपला फर्स्ट फोटो असणार आहे। फर्स्ट फोटोमध्ये तुम्हाला सिम्पली इफेक्ट अप्लाय करायचा आहे, त्यानंतर समोरचा जो फोटो आहे हा फोटो तुम्हाला सोडायचा आणि त्याच्यासमोर जो काही मोठ्या साईजचा फोटो असणार आहे या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचा। एवढं केल्यानंतर हे समोरचे 3 फोटो तुम्हाला सोडायचे आहेत आणि त्याच्यासमोर एक मोठ्या साईजचा फोटो येणार आहे, या मोठ्या साईजच्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा, ठीक आहे। तर अशा पद्धतीमध्ये इथे इफेक्ट अप्लाय केल्यानंतर समोरचे 2 फोटो सोडायचे आणि त्या तिसऱ्या नंबरच्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचा, ठीक आहे। तर इथून पुढे सिम्पल स्टेपमध्ये जेवढे काही तिसऱ्या नंबरला मोठ्या साईजचे फोटो येणार आहेत या मोठ्या साईजच्या फोटोजमध्येच तुम्हाला सिम्पली इफेक्ट अप्लाय करायचा, ठीक आहे। तर बघू शकता हा देखील मोठ्या साईजचाच फोटो आहे, तर याच्यात देखील तुम्हाला तोच इफेक्ट अप्लाय करायचा। त्यानंतर पुन्हा राईटला स्क्रॉल केल्यानंतर इथं देखील तुम्हाला तोच इफेक्ट अप्लाय करायचा, ओके। आणि सिम्पली बघू शकता या फोटोमध्ये देखील सिम्पल स्टेपमध्ये म्हणजे जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो दिसणार आहेत या मोठ्या साईजच्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचं आणि जे काही कमी साईजचे फोटो आहे बघू शकता हे मधले 2 फोटो मी इथं सोडून दिलेले आहेत, ठीक आहे। आणि फायनली या शेवटच्या फोटोमध्ये सिम्पली मी इफेक्ट अप्लाय करतो, ठीक आहे। तर बघा या पद्धतीमध्ये हा पहिला इफेक्ट मी इथं अप्लाय करून दिला, ठीक आहे। आता मी बॅक येतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपला शेकडे इफेक्ट प्रोजेक्ट असणार आहे याला मी ओपन करतो आणि सेकंड फोटोवर टॅप करून इथले सर्व इफेक्ट कॉपी करायचे, बॅक यायचं आणि सिम्पली जे काय बीट बुक मार्क प्रिसेट असणार आहे त्याला ओपन करायचं, ओके। तर मित्रांनो आता ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपण इथे जेवढे काही फोटो आता मधोमध सोडले होते तर आता त्या सोडलेल्या फोटोजमध्ये सिंपली आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचा, ठीक आहे. तर चला सिंपल स्टेपमध्ये मधोमध जे काय 2 किंवा 3 फोटो आय थिंक आपण सोडले होते तर त्या सोडलेल्या फोटोजमध्ये मी आता सिंपल स्टेपमध्ये इफेक्ट अप्लाय करून देतो, ठीक आहे. तर हे सिंपलचा फंडा असणार इथे इफेक्ट अप्लाय करण्यासाठी, बाकी तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त इथे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे जे फोटो आपण इथे सोडून दिले होते, ठीक आहे. तर चला सिंपल स्टेपमध्ये आता हे काम देखील मी तर करून देत आहे, ओके. तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही फोटो होते सर्व फोटोजमध्ये मी इफेक्ट अप्लाय केले. इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आणखी एक शेवटचं काम तुम्हाला इथं करायचं, इथं एक फ्लॅश ओव्हरले इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्याच्यासाठी सिंपली मी इथून बॅक येतो आणि आपल्या शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला मी तो ओपन करतो, ठीक आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारची एक रेक्टँग्युलर लेअर असणार आहे. तर याच्यामध्ये सर्व गोष्टीची ॲडजस्टमेंट मी तुम्हाला इथं करून दिलेली आहे. सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, वरती इथं बघू शकता हे कॉपीवाला ऑप्शन असणार आहे, याच्यावर टॅप करून या लेअरला तुम्हाला कॉपी लेअर करायचा. लेअर कॉपी झाल्यानंतर बॅक यायचं आणि सिंपली बीट बुक
बुकमार्क प्रीसेटला ओपन करायचं आहे। आता ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला 7.7 सेकंदवर येऊन वरती बघू शकता हे कॉपीवाला ऑप्शन असणार आहे, त्याच्यावर टॅप करून इथे तुम्हाला जी काही लेअर आपण कॉपी केली होती लेअर पेस्ट करायची आणि सिंपली या लेअरच्या शेवटच्या बीटवर येऊन अशा पद्धतीमध्ये ही लेअर एकदा अगोदर सेट झालेली आहे। तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आपला जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे। ठीक आहे, तर आता सिंपली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचं आहे, वरती एरोवाल्या आयकॉनवर टॅप करून या व्हिडिओला तुम्हाला इथून एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर आय होप मित्रांनो हा वाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर आता मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।